नमस्कार, मी प्रीती, डीएनए मराठीमध्ये आपले स्वागत. गेल्या 5-6 महिन्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या स्टँडिंग ऑर्डर प्रशासनाला दिलेल्या आहेत. शेतीपिकांबरोबरच जीवितहानी वित्तहानी याचे देखील पंचनामे केले जात आहेत. लवकरच मदतीबाबत योग्य तो निर्णय घेतला जाईल अशी प्रतिक्रिया राज्याचे कृषी मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. आपल्या पातळीवर आता नेमकी काय आदेश शासनाला आणि प्रशासनाला देण्यात येत आहे? आपण बघितलं असेल की गेल्या 4-6 महिन्यापासून सतत अवकाळी पाऊस, ढगफुटी आणि सारख्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी जीवितहानी पण झाली, गुरंढोरांचंही नुकसान झालं आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांचं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहेच, परंतु त्याच्यासोबत रस्ते असतील, पूल असतील, शासकीय इमारती असेल, यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकंदरीत ह्या सगळ्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे स्टँडिंग ऑर्डर्स देण्यात आलेले आहेत. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. मला वाटतं की परवाच्या गुलाबी या वादळी पावसामुळे पर्टिक्युलर मराठवाड्याच्या मोठ्या भागामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की जिराईत पीक असेल, बागायत पीक असेल, फळबाग असेल, यासाठीचे वेगवेगळे मदतीचे निकष आहेत आणि म्हणून कोणत्या क्षेत्राचं किती नुकसान झालं हे ताबडतोबीने आकडेवारी एकत्रित केल्याच्या नंतर ताबडतोबीने शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल. डीएनए मराठीच्या बातम्या पाहण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमचा चॅनल डीएनए मराठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण बदला, जग बदलेल. धन्यवाद.